मी आज तुम्हाला मच्छी फ्राय करून दाखवते, सुरमई फ्राय। बघा साहित्य काय काय घेतले। सुरमईचे पीस घेतले, तिखट मसाला, कोकम घेतले, कोकमाचं पाणी, आलं लसूणची पेस्ट, रवा, मीठ, हळद आणि पीठ घेतले तांदळाचं। मच्छी आहे ना मी धुवून घेतले, त्याला ना आलं लसूणची पेस्ट लावायची, हळद थोडी, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि तिखट मसाला आणि कोकमाचं पाणी आहे ना ते मी ओतून घेतलं होतं आणि पूर्ण ना मिक्स करायचे। मच्छीला पूर्ण लावून घ्यायचं दोन्ही साईडनी मसाला। लावून घ्यायचं दोन्ही साईडने। पंधरा मिनिटं ठेवून द्यायचं। रवा घेतलाय, तांदळाचं पीठ, तिखट मसाला, थोडीशी हळद आणि थोडा मीठ घेतलाय। मिक्स करायचं। पीठ लावून घ्यायचं दोन्ही साईडने चांगलं। मी आहे ना तांदळाचं पीठ घेतलंय, तांदळाच्या पिठाने मच्छी ना कुरकुरीत होते। आता मी दुसरीला पण तसंच लावून घेते। मी आता गॅसवरती ना तवा ठेवलाय, तर तवा आपला गरम झालाय, तर तेल ओतून मी आता मच्छी फ्राय करते। चांगले शेकून घ्यायचे दोन्ही साईडनी। पलटी करायची मच्छी आपण दोन्ही साईडनी। स्लो गॅसवरती मच्छी फ्राय करायची। बघा आपली मच्छी तयार आहे।